नमस्कार, अक्षय थाळी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण कारळ्याची चटणी करणार आहोत। त्यासाठी मी येथे घेतले आहे एक वाटी कारळे, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा मीठ। प्रथम कारळे भाजून घेऊ। चांगले भाजून घ्यायचे आहेत। कारळे भाजले गेले की चटचट उडू लागतात। हे भाजून झाले आहेत, आता थंड करायला ठेवू। थंड झाल्यावर ते मिक्सरच्या भांड्यात घेऊ। यामध्ये आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट आणि मीठ घाला। आवडत असेल तर थोडी साखर घाला। आता हे मिक्सरला फिरवून घेऊ। चटणी तयार आहे। हवाबंद डब्यात भरून ठेवू। ही चटणी बरेच दिवस टिकते, मात्र जास्त दिवस झाल्यास तेलकट वास येऊ लागतो। याचप्रमाणे मिक्स चटणी ही करतात। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा। आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।